हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल. आज आम्ही इथे अक्सब्रिजला आलो होतो, जिथे हॅलोवीनचं सेलिब्रेशन चाललं होतं. आणि एक ठिकाणी ते लोक पंपकिन देत होते आणि आपल्याला ते फेस बनवायचं होतं. तर आम्ही पण प्रयत्न केला आणि आता बघूया आपण आपला प्रयत्न कुठपर्यंत सक्सेसफुल राहतो आणि आपला हॅलोवीनचा फेस कसा बनतो. थँक्यू फॉर वॉचिंग. This is Halloween.